व्हिडिओ काढ मी तुला नंबर देते पाठवते तू कर चाल काय बघा निवांत. काय यस कॅमेरा चांगला आहे की तुझा व्हिडिओ चालू काढणार नाही तुझा व्हिडिओ आतमध्ये घे एकदम वर घे वर वर एकदम वर. अब हे पाय कांता धर पाय कांता धर आपला पाय धर वरती डोक्याकडे घे डोक्याकडे घे हां असं लावायचं पावर घे हां हलगीमध्ये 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 आणखी तिथं ती हलगी ती हलगी कोपरा कर पाय सरळ पाय सरळ कर कोपरा तू हां बरोबर आहे बरोबर खाली मुठ बघ समोर बघ समोर बघ हां बघ सोड हात सोड हात सोड सोड हात हात आता हात लाव हात लाव डोकं दिसत तुझं असं डोकं हे सरळ थांब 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 पाय सोड पाय नाही काही होत नाही धर अंगठा धर तू फोटो काढायचा तुझा फोटो काढायचा आहे फोटो काढायचे दोन्ही हाताने धर अंगठा हात सरळ कर हां राईट